वापरली जाते. तुम्ही आज ड्युटी आंदोलन करतायत. ड्युटी शक्यतो आनंदाच्या क्षणी वापरली जाते किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या वेळेस वापरली जाते. आज आंदोलनात तिचा उपयोग करताय तुम्ही. काय मागणी तुमचं काय सांगतात? महाराष्ट्राचं दुर्दैव जेजुरीचं खंडेराया जे विश्वस्त नेमले त्या विश्वस्तांच्या विरोधामध्ये जेजुरी ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, नित्य वारकरी, सेवेकरी आणि परिसरातील सर्व लोकांनी असा चांगला असा पाठिंबा या आंदोलनाला दिलेला आहे. आज आंदोलनाचा 8वा दिवस आहे. आज मयुरेश्वर मित्रमंडळ असेल, श्रीराम मित्रमंडळ असेल, उभय पेठेतील व्यापारी असतील, तरुण वर्ग असेल, जेजुरीतील ग्रामस्थ असतील, या सर्वांनी मिळून आज ड्युटी ही आज घेतलेली आहे. या ड्युटीचा उपयोग दसरा असेल, सोमवती असेल, चैत्री पौर्णिमा असेल, माही पौर्णिमा असेल, यावेळेस आम्ही ड्युटीचा उपयोग करत असतो देवाच्या पालखीच्या साठी. आज आंदोलनात आम्ही याचा वापर करत आहोत. जे विश्वस्त नेमलेत ते 5 विश्वस्त हे जे बाहेरचे आहेत यांना देवाची कसलीही माहिती नाही. मग ते जी भुपाळी असेल, आरती असेल, सेवा असेल, याची कसलीही माहिती नाही. यात्रा जात्रा याची कसलीही माहिती नसतानाही ही धर्मदायक असेल, त्यांचे कोण वरचे नेते असतील त्यांनी ही नेमणूक केली, ही चुकीची आहे. या चुकीच्या निवडणुकीविरुद्ध आम्ही निषेध करत आहोत. सदानंदाचा माझं नाव आहे सोमनाथ ज्ञानोबा बाळे. गेली 13 वर्ष झालं रोज मी पाठी देवाची नित्य सेवा करत आहे.